हॅलो फ्रेंड्स, घर आणि टीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अशी चकली, ती पण भाजणी न वापरता आणि अगदी 10 मिनिटात तयार होईल अशी ही रेसिपी आहे। चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। तर इन्स्टंट चकली बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय। तर हे तांदळाचं पीठ बाजारात डायरेक्ट विकत मिळतं किंवा मग तुम्ही घरी तांदूळ दळून घेतले तरी चालेल। त्यानंतर याच्यात घालायचं आहे अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा धणेपूड। तर धणे मी इथे जाडसर वाटून घेतले। त्यानंतर 2 चमचे आपल्याला याच्यात तीळ घालायचे। तीळ जेवढे जास्त घातले तेवढी चकली छान लागते। यानंतर आपल्याला याच्यात घालायचे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट। लाल तिखट तुम्ही आवडीनुसार घालू शकता। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर चवीपुरता मीठ घालायचंय आणि पुन्हा हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता आपण उकड काढून घेऊ। तर उकड काढण्यासाठी एका कढईत मी 2 वाटी पाणी घेतलंय। जेवढं आपले तांदळाचं पीठ असेल तेवढं आपल्याला पाणी घ्यायचंय। त्यानंतर याच्यात 1 मोठा चमचा तेल घातलंय, म्हणजे साधारण 4 टेबलस्पून तेल घातलंय। आता हे पाणी आपल्याला गरम होऊ द्यायचंय। तर आता इथे तुम्ही बघू शकता पाणी गरम झालंय आणि त्याला थोडीशी उकळी फुटली आहे। आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर याच्यात आपण जे तांदळाचं पीठ घेतलंय ते घालायचं, म्हणजे जे चकलीसाठी आपण पीठ घेतलंय तर ते घालायचं। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। तर इथे आपण हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। आता याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि साधारण 5 ते 7 मिनिटं आपल्याला ही वाफ फिरू द्यायची आहे, म्हणजे हे पीठ पण थंड होईल आणि वाफ पण व्यवस्थित बसेल। आता एका ताटामध्ये आपण जी ही उकड काढून घेतली ती घ्यायची। त्यानंतर हाताला तेल लावून घ्यायचं आणि हाताच्या साहाय्याने ही उकड व्यवस्थित मळून घ्यायची। जशी आपण कणिक मळतो त्याप्रमाणे हे छान मळून घ्यायची आहे। तर हे मळताना आपल्याला आता एक्स्ट्रा पाणी लागणार नाही। आपण जेवढं पाणी घेतलंय मगाशी तेवढंच पाण्यामध्ये हे व्यवस्थित मळलं जातं। तर इथे आपलं पीठ हे छान मळून झालंय। त्यानंतर आता आपण चकल्या बनवायच्यात। तर चकली बनवण्यासाठी इथे मी चकलीचा साचा घेतलाय किंवा सोऱ्या घेतलाय। त्यानंतर त्याला आतून तेल लावून घ्यायचंय, म्हणजे हे पीठ त्याला चिटकणार नाही आणि त्याच्यात मावेल तेवढं हे चकलीचं पीठ आपल्याला भरायचंय। आता पीठ भरून हा सोऱ्या बंद करून घ्यायचा आणि आता आपण ह्याची चकली पाडून घेऊया। तर चकली पाडण्यासाठी इथे मी टिश्यू पेपर वापरले। इथे मी 4 टिश्यू पेपर ठेवलेत। तुम्ही याच्याऐवजी जो आपले साधं न्यूजपेपर असतो तो वापरू शकतात किंवा आपले तेलाचे पिशवे असतात ते आपण वापरू शकतात। तर ह्याप्रमाणे अगदी सावकाश आणि गोल अशी आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे। तर इथे आपली एक चकली पाडून झाली आहे। याचप्रमाणे मी बाकी चकल्या पण करून घेते। तर इथे तुम्ही बघू शकता आपण 4 चकल्या सुरुवातीला बनवून घेतल्या आहेत। आता ह्या आपण तळून घ्यायच्या आहेत। तर चकली तळण्यासाठी एका कढईत मी तेल गरम करायला ठेवलं आहे। सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची किंवा लो करायची आणि ह्याच्यात सावकाश आपल्याला ही चकली सोडायची आहे, नाहीतर तेल हातावर उडू शकतं आणि ही चकली व्यवस्थित तळू द्यायची आहे। आता चकली तेलात सोडल्यानंतर ती पलटवण्याची अजिबात घाई करायची नाही, नाहीतर ती चकली तुटू शकते। ही चकली आपोआप थोड्या वेळाने तळापासून थोडी वरती येईल आणि ती वरती आली की मगच आपल्याला ही पलटून घ्यायची आहे। आता आपण ही चकली पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने छान तळून घेऊ। तर इथे तुम्ही बघू शकतात आपली चकली इथे छान तळून झाली आहे। ही चकली तळली गेली आहे हे कसं समजायचं? आता ह्या चकलीतून खूप कमी प्रमाणात बुडबुडे बाहेर येत आहेत, म्हणजे ही चकली आता तळली गेली आहे। आता या चकल्या आपण काढून घेऊ। तर मग अशा प्रकारे आपली इन्स्टंट चकली इथे तयार झाली आहे।
आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढची रेसिपी घेऊन.